प्रपंचक स्वागत। हे आमगे सकडाले प्रपंच। हाव होळेमा मिगेल कुळार्ची नाव सकुबाई, बमणागरचे पद्मावती। मिगेल आननी अम्मा भारी दैव भक्त। तशी जाऊन चढुवांक कृष्णा, अन्नपूर्णा, रावेंद्र, शारदा म्हणून नाव दवरले। मिगेल अम्मा मिगेल पंत गुर्बिणी असताना सती सकुबाईल काणी ऐकता पोट्ट दुखी येऊन बाळंदलेलके। तशी जाऊन मक्का सकुबाई म्हणून नाव दवरले। हाव कडेर्ची नवे तशी जाऊन भारी बुद्धंती। तुमको गोतच नवे सकळ काणींतो कडेर्ची चढुव नवे सून प्रबुदोंत असतात पळयती। तशी हाव भारी बुद्धंत सिली। कोणे कसने उरलेले सट्टनी जवाब दितसिली। तशी जाऊन मग सकडानी होळेंसी उलैत पळे म्हणून होळेमा म्हणून अपच सूर केलींती। हाव प्रायरी गुलगुली दावनो भारी चंदेसिली। आता हाव इतली चंदी मळरी आणि प्राया कलर कितली चंदेसिल म्हणून तुम्ही आलोचन करून पळे येते। एकलं चाललो हिंदी पिक्चर पळेलेल की कसंकी मिगेला घेऊन आय लव यू होळेमा म्हणलो। मक्क मस्त कोपैले हाव आय लव यू पता मळे तो पद्रड वही चल चिके चंदसिलदलरी पळो येतसिले तो नरपेचो अस तक मिगेल तसले गुलगुली चल्ली वो पत्वे एक पंता मिगेल पच्चेले नंदेल दुवेल हरडिके गेलेल तेदना हन्नी मग पळोनु मेಚ್ಚುನು ತಂಗಲ ಆನಮ್ಮ ಸಂಗುನು ಹಾವಿಕಾ ಹರಡಿಕೊಂಡು ಗೆಚೆ ಮನ್ ಸಂಗಿಲ್ಕೆ ತಂಕೈ ಮग पळोनु भारी खुशी दलेलके हे विषय मग गोत नासिले। मिगेल फ्रेंड गुल्ला तीची गुलाबी मग पळोनु वैगो तो तुका पळेतच पळे चिके जागृती ते मळेली हावे अड्डदाळेंतू हंक पळेले मक्क भारी खुशी दल्ले। हे देवा मक्का होची चल्लो हरडिಕೊಂಡು तशी करी म्हणून देवालाग मागली। तुम्ही दवा हे विषय हंक सांगू नकती मागीर हंका दोन सींग येतले। त्या देवाक हांव सांगिल ऐकल की कसं की थंयची मक्का चल्ली पळोची नाही अशी फूल माळनो 2 महिन्यात हरडी कೈ दल्ले। मिगेल मायन मक्का पद्मा नवे पद्मावती म्हण आपत सोणू सुक्कूबाई म्हणतसिले। हाव ऐकू तितलं ऐकली मागे सम जळजळचं सूर केल पळा येते। त्यांनी सांगिल पूर ऐकूचक हाव काही पुराणाचे सती सकुबाई वे हाव साम्मा जळजळायतसिली। सुरवेरी मायन मका गष्टून पिलचे मागीर हाव मायनक जळजळान पिलचे। तशी दिकुनो आमगे घरची दलमनशल कान फुटत येतसिले। फूट दल पेट्टाक कन्ना फूले उदल की कसं की आम्ही कितले लढाई मार घेतलरी तांका ऐकू पण आसिले। हो हन्नी लिंक मो येथे कडे हा तुमका हंगेल परिचय कोण दिता? हाव हातपाय तोंड धुवून घेऊन मेरे परिचय कोण घेता तू मुखारसी। जीवन एक नाटक मळरी कष्ट सुख रण्य हासू पूरा पात्रधारी ते परिस्थितीची हाजे डायरेक्टर परिस्थिती कशी वत्तड घालतकी तशी पात्र बदल दावनो अभिनय करतात नाही वे करेक्ट सांगलो होळेमा। हो बाबनी गोंडी इस्कुलादक नाही लिंक्वे होय होळेमा आम्ही आत्ता लिंकी हेंची आमगेल प्रपंच हंग कष्ट सुख रण्य हासो पुरा अस तज्जुट्टो मनोरंजना भरपूर अस। लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून घेऊन आमका सपोर्ट करती। आम्ही आणि तुमका नेक्स्ट व्हिडिओ मिळतती। थँक यू बाय।